नमस्कार, अक्षता's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण अतिशय छान असे गोडसर, पौष्टिक आणि खुसखुशीत असे शेंगदाण्याचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे ते पाहणार आहोत। तर शेंगदाण्याचे लाडू तयार करण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये छान असे कुरकुरीत असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत। आता मी गॅस बंद केलेला आहे। आता या शेंगदाण्याच्या लाडूसाठी आपल्याला काजू बदाम पिस्ता वापरायचा आहे। तर या काजू बदाम पिस्ताची मी छान मिक्सरमधून पावडर तयार करून घेतली आहे। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, तसेच 1 कप गुळाची पावडर आणि 2 चमचे साजूक तूप घालणार आहे आणि आपल्या आवडीनुसार काजू बदाम पिस्ताची आपण जी पावडर तयार केली आहे ती घालूयात। इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, गुळाची पावडर, साजूक तूप आणि ड्रायफ्रूटची पावडर ही सगळी अशी मस्तपैकी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत। त्यामुळे हे सगळे जे जिन्नस आहेत एकमेकांमध्ये एकजीव होतील आणि लाडू वळण्यासाठी आपल्याला सोपे जाईल। तर इथे आपले सगळे जे जिन्नस आहेत ते एकमेकांमध्ये मस्त असे एकजीव झालेले आहेत। तुम्ही इथे पाहू शकताच की सगळे जे जिन्नस आहेत एकजीव झालेले आहे। शिवाय शेंगदाण्याला जे स्वतःचे तेल असते ते सुद्धा यामध्ये रिलीज झाले आहे आणि त्यामुळेच शेंगदाण्याचे लाडू वळायला आपल्याला सोपे जाणार आहेत। तर चला आता आपण या शेंगदाण्याचे लाडू तयार करूयात। तर अशा पद्धतीने हे सगळे शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा।